नमस्कार. तुम्ही सर्वांनी आजचा गोमंतक वाचला असेलच, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. जर गडबडीत वाचायचा विसरला असाल तर ह्या व्हिडिओनंतर तुम्ही नक्की वाचा. मडकई मतदारसंघातील लोंबकळणाऱ्या वीज वाहिन्यांबरोबरच उच्च दाबाच्या वीज वाहिन्या बदलण्याचे काम चालू आहे. हे काम येत्या 1 महिन्यात पूर्ण करण्यात येणार असून त्यानंतर मार्चपर्यंत सर्व रस्ते हॉटमिक्स डांबरीकरण करण्यात येतील. सध्या या रस्त्यांवरील खड्डे बुजवून डांबरीकरणाचे काम सुरू आहे. या मतदारसंघात अद्ययावत सुविधांनी युक्त क्रीडा संकुल साकारत असून GCA मार्फत सुसज्ज मैदान तयार होत आहे. या प्रकल्पासाठी GCA आणि ग्रामपंचायत यांच्यामध्ये करार होणार असून या संकुलात बहुउद्देशीय सभागृह, व्यायामशाळा, जलतरण तलाव तसेच क्रिकेट सोबत अन्य खेळांच्या सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहे. शनिवार रविवार पंचायतीसाठी राखून ठेवण्यात आले असून अन्य दिवसात GCAचे उपक्रम होतील अशी माहिती सुधीर ढवळीकर यांनी दिली. लाटांबरसेतील नियोजित IDCत वीज उपकेंद्र आणि अंतर्गत वीज पुरवठ्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या सहकार्याने 40 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. तुर्तास 1 कोटी खर्चून परिसरात पथदीप कार्यान्वित करण्यात आले आहेत. त्याचबरोबर सध्या 11 kV क्षमतेची वीज वाहिनी घालण्यात आली असून त्यातून 14 उद्योग प्रकल्पांना वीज पुरवठा करणे शक्य होणार आहे. नियोजित IDCत आत्तापर्यंत 4 प्रकल्पांनी नोंदणी केलेली आहे. वीज पुरवठा व्यवस्थित झाला की या औद्योगिक वसाहतीला खऱ्या अर्थाने चालना मिळणार आहे असे मत डिचोलीचे आमदार डॉक्टर चंद्रकांत शेटे यांनी व्यक्त केले. रवींद्र भवन मडगाव संस्थेने गोमंतकीय कलाकारांना व्यासपीठ मिळावे यासाठी खुला मंच ही संकल्पना समोर आणली असून त्याचाच एक भाग म्हणून नाट्यरंग हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाबद्दल माहिती देताना रवींद्र भवनाचे अध्यक्ष राजेंद्र तालक यांनी सांगितले की गोमंतकीय कलाकारांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी रवींद्र भवनचे व्यासपीठ खुले राहणार आहे. त्या दिवशी कलाकारांना आपली कला पेश करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. हा उपक्रम त्याचाच एक भाग असल्याचे त्यांनी सांगितले. तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि नेहमीप्रमाणे तुमच्या आवडत्या गोमंतक TVच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.